नमस्कार, मी तृप्ती पालकर, आपण पाहताय न्यूज स्टेट आणि माझ्या सोबत आहे. नमस्कार, मी प्रणिता बोरसे. बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी. नाशिक मधील कांदा लिलाव 7 दिवसांपासून बंद आहे. कांदा प्रश्नावर उपमुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठक बोलावलेली आहे. बाजार समिती संचालक, व्यापारी या बैठकीला उपस्थित असणार आहेत. मुंबईत होणाऱ्या या बैठकीत तोडगा निघणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नाशिक मध्ये कांदा लिलाव 7 दिवसांपासून बंद आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा सडण्यास सुरुवात झालेली आहे. कांदा प्रश्नावरती तोडगा काढण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठक बोलावली आहे. अजित पवार यांनी ही बैठक बोलावली आहे. आता बाजार समिती संचालक, व्यापारी उपस्थित राहणार आहे. मुंबईत ही बैठक होणार आहे आणि या बैठकीत यावर काही तोडगा निघेल का, कांदा प्रश्न मार्गी लागेल का, हे पाहणं महत्वाचं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे आणि या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. 7 दिवसांपासून कांदा लिलाव बंद आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि तितकंच नुकसान व्यापाऱ्यांचं सुद्धा होतंय. मात्र व्यापारी आपल्या मागण्यांवरती ठाम आहेत. तर बाजार समित्यांची देखील कोट्यवधींची उलाढाल थांबली आहे. यात फटका हा शेतकऱ्यांना देखील बसतोय, व्यापाऱ्यांना देखील याचा फटका सहन करावा लागतोय. आणि त्याच पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईत ही बैठक होणार आहे आणि या बैठकीत काही तोडगा निघेल का, हे पाहणं महत्वाचं आहे. याआधीही कांदा प्रश्नावर अनेक बैठका झाल्या, मात्र यात काही तोडगा निघला नसल्याचं समोर आलंय. गणेश सावंत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, महत्वाची बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोलावलेली आहे, आता तरी तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त होते. बैठक केव्हा सुरू होते आणि कोणकोणत्या संघटना आणि कोणकोणते महत्वाचे नेते बैठकीमध्ये सहभागी होतील? निश्चितच आज जी आहे ती महत्त्वाची बैठक जी आहे, कांदा उत्पादक शेतकरी असतील, व्यापारी असतील आणि नाशिक जिल्ह्यातले जे मार्केट कंपन्यांचे सभापती आहेत, अशा सगळ्यांची जी बैठक आहे ती आज प्रथम जी आहे ती अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे होईल. त्यानंतर अब्दुल सत्तार जे पणन मंत्री आहेत यांच्याकडे जी आहे ती फक्त कांदा व्यापाऱ्यांची बैठक होणार आहे. या दोन्ही बैठका ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. जिल्ह्यातले कांदा व्यापारी, त्यांच्या संघटना, त्याशिवाय मार्केट कमिटी, त्यांचे सर्व नाशिक जिल्ह्यामध्ये 15 मार्केट कमिटी आहेत, ह्या सर्व मार्केट कमिट्यांचे सभापती आणि जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या संघटनांचे जे प्रतिनिधी आहेत ते अजितदादा पवार यांच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि या बैठकीमध्ये जे आहे ते 7 दिवसापासून आज कांदा व्यापाऱ्यांचा संप चालू आहे, यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तृप्ती. गणेश, कांदा व्यापाऱ्यांचा जो संप सुरू आहे त्यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न होतोय, मात्र व्यापाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकार मान्य करतील असं वाटतंय का? खरं तर त्यांच्या ज्या दोन प्रमुख मागण्या आहेत त्या दोन्ही मागण्या ज्या आहेत त्या केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतात. त्यापैकी एक जी आहे ती नाफेडची जी आहे ती नाफेडमार्फत खरेदी बंद करावी आणि दुसरी जी मागणी आहे तो 40% निर्यात कर जो लावण्यात आलेला आहे तो सुद्धा रद्द करावा. ह्या दोन्ही मागण्या ज्या आहेत ह्या केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतात. त्यामुळे पणन मंत्री आज संपूर्ण सविस्तर माहितीसाठी